नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज आपण होममेड चॉकलेट कसे बनवायचे ते बघतोय। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। तर इथे मी टोपामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवते मध्यम आचेवर। त्यामध्ये हा बाउल ठेवूया। त्यानंतर इथे माझ्याकडे 400 ग्रॅमचं डार्क चॉकलेट कंपाऊंड आहे। तर आपण ह्या डार्क चॉकलेट कंपाऊंडचे सुरीच्या सहाय्याने तुकडे करून घेऊ। तर हे बेसिकली चॉकलेट कंपाऊंड घेतले आहे। तुम्हाला कुठेही इथे हे वाण्याच्या दुकानात किंवा बेकरीच्या दुकानात आरामशीर मिळेल। चॉकलेट कंपाऊंडचे तुकडे केल्यावर आता हे बाउलमध्ये घालूया। बेसिकली हे चॉकलेट आपल्याला डबल बॉइलिंग करायचं आहे। चॉकलेट तुम्ही डायरेक्टली गॅसवरती शिजवू शकत नाही किंवा मेल्ट करू शकत नाही, तर ते नेहमी वाफेवरती शिजवायला लागतं। म्हणून खालून पाणी उकळत ठेवलंय, त्याची स्टीम येते आणि त्या वाफेवरती आपण हे चॉकलेट मेल्ट करतोय। तर एकदम उकळत्या पाण्याबरोबर पण नाही घ्यायचंय, त्यामुळे गॅस आपण बंद करायचा आणि त्या वाफेवरती आता हे मेल्ट करायचंय। आणि मायक्रोवेव्ह मध्ये किंवा ओव्हन मध्ये सुद्धा तुम्ही हे चॉकलेट मेल्ट करू शकता। आता हे चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये फ्लेवरिंग घालू शकता। आता मी यामध्ये 1-2 चमचे चॉकलेट इसेन्स घालते। तुम्हाला बाजारात वेगवेगळ्या फ्लेवरिंग मध्ये मिळतील, जसं की बटरस्कॉच एक आहे आणि एक तुम्हाला व्हॅनिला फ्लेवर सुद्धा मिळेल, पण आता घरात जो अवेलेबल आहे तो मी इथे वापरते। चॉकलेट इसेन्स कुठल्याही चॉकलेट बरोबर खूप छान लागतो, त्याने चॉकलेटची चव एनहान्स होते। आता हे पूर्णपणे चॉकलेट मेल्ट झालेला आहे, छान क्रीमी टेक्स्चर आला आहे। इथे माझ्याकडे हा बर्फाचा ट्रे आहे। तर हे जे मेल्ट झालेलं चॉकलेट आहे ते ह्या बर्फाच्या ट्रे मध्ये भरून घेते। आता हे जे आपण ट्रे मध्ये चॉकलेट भरले ते थोडेसे सेट होण्यासाठी आपण हा ट्रे 5 मिनिटे फ्रीजर मध्ये ठेवूया। तर या ठिकाणी आपण जे चॉकलेट ट्रे मध्ये भरून घेतले ते सेट झालेत आणि आता हे काढून घेऊ, पटकन निघतात। बघू शकता या ठिकाणी मी सगळे चॉकलेट ट्रे मधून काढून घेतले। तर असे आपले छानपैकी चॉकलेट रेडी झालेले आहेत। तर ह्या चॉकलेटची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।